नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी कॉमर्स किंवा वाणिज्य या शाखेमधील आज आपण विषय पुस्तक पालन आणि लेखाकर्म म्हणजेच अकाउंट या विषयामधील शैक्षणिक वर्ष 2020-21 साठी कोणता भाग अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे, 25% जो भाग वगळण्यात आलेला आहे त्या घटकासंदर्भातली वगळलेल्या घटकासंदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक टेबल आपल्याला दिलेला आहे, ज्यामध्ये अनुक्रमांक, प्रकरण किंवा घटकाचे नाव, पृष्ठ क्रमांक म्हणजे पान नंबर, वगळण्यात आलेला आशयाचा तपशील आणि वगळलेल्या आशयाच्या तपशिलासंदर्भात अभिप्राय किंवा सूचना या ठिकाणी असलेला हा टेबल आपल्याला दिसतोय. त्यामध्ये पाहूयात कुठले घटक कमी करण्यात आलेले आहेत आणि किती घटक कमी झालेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पहिला नफा न कमविणाऱ्या कंपन्यांच्या संदर्भामध्ये पान नंबर 128 वरती कृती चौकट आहे, ती कृती चौकट वगळण्यात आलेली आहे आणि ह्या कृती चौकटीचा तुम्हाला जादा कार्य म्हणून अभ्यास करायला सांगितलेला आहे. एक्स्ट्रा तुम्हाला ते अभ्यास करायचा असेल त्यावेळेस तुम्ही ती चौकट सोडून त्याचा अभ्यास करायचा आहे. परीक्षेला मात्र त्यावरती कोणतेही प्रश्न विचारले जाणार नाहीत. यानंतर दुसरा घटक आहे भागीदारीचा मृत्यू. याच्या संदर्भामध्ये 214 पान नंबरवरती पुन्हा एक कृती चौकट दिलेली आहे. त्या कृती चौकटीचा भाग वगळण्यात आलेला आहे आणि ते जादा कार्य म्हणून आपल्याला अभ्यासासाठी जर वापरायचं असेल तर वापरू शकाल. यानंतर तिसरा घटक आहे ज्यामध्ये भागीदारीचे विसर्जन. यामध्ये पान नंबर आहे 260. या 260 पान नंबरवरती पुन्हा एक कृती चौकट दिलेली आहे. त्या कृती चौकटीतील जादा कार्य जे आहे ते जादा कार्य म्हणून तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. ती कृती चौकट या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने परीक्षेला विचारली जाणार नाही. यानंतर चौथा घटक आहे, प्रकरण आहे विनिमय, विपत्र किंवा हुंडी. याच्या संदर्भामध्ये पान नंबर 263, 364, 280 आणि 289 या 4 पेजेसवरती अतिरिक्त माहिती कृती असा एक भाग आहे. तो सगळा भाग अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे, ज्यामध्ये हे जे घटक असतील ते जादा कार्य म्हणून आपण अभ्यासासाठी वापरू शकाल, त्याचा वापर करू शकता. त्यानंतर पाचवा आहे भागांचे लेखांकन. पान नंबर 356, ज्यामध्ये कृती चौकट दिलेली आहे. ती कृती चौकट जादा कार्य म्हणून अभ्यासासाठी वापरू शकाल. सहावा घटक आहे वित्तीय विवरणांचे विश्लेषण, ज्यामध्ये पान नंबर आहे 379 आणि 394. त्यामध्ये असणारी कृती चौकट देखील वगळण्यात आलेली आहे. ते देखील जादा कार्य म्हणून तुम्ही अभ्यासू शकाल, पण परीक्षेला त्याच्यावरती प्रश्न येणार नाहीत. सातवा घटक आहे लेखांकनात संगणकाचा उपयोग. पान नंबर 401 ते 403 पहा, 401 ते 403 वरती असणारा हा जो भाग आहे तो वगळण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये टॅली प्रात्यक्षिक होतं. ते प्रात्यक्षिक या ठिकाणी कमी करण्यात आलेलं आहे आणि त्याचा जादा कार्य म्हणून तुम्ही अभ्यास करू शकाल. यानंतर 8 नंबरला आहे भागीदारीचा ची निवृत्ती. भागीदारीच्या निवृत्तीमध्ये 172 पान नंबरवरती ते 189 पान नंबर या पेजेसवरती असणारा स्वयं अध्ययनासाठी हा भाग ठेवण्यात आलेला आहे. याच्यावरती प्रश्न विचारले जाणार नाहीत. त्याचबरोबर 9व्या घटकामध्ये आहे विनिमय, विपत्र किंवा हुंडी, ज्यामध्ये 261 ते 310 पान नंबरपर्यंत असणारा भाग स्वयं अध्ययनासाठी ठेवण्यात आलेला आहे. वित्तीय विवरणांचे विश्लेषण 357 ते 388 स्वयं अध्ययनासाठी ठेवण्यात आलेला आहे. तर लेखांकनात संगणकाचा उपयोग हा 395 ते 400 पर्यंत असणारा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे आणि त्याच्यासाठी सूचना केलेली आहे. पाहूयात आपण सूचना काय केलेली आहे. सूचना इथं खाली दिलेली आहे आपल्याला. सूचना पाहूयात. या ज्या घटकांच्या संदर्भात स्वयं अध्ययन होतं त्या स्वयं अध्ययनात सूचना होती. ही सूचना ती विचारात घ्यायची आहे, ज्यामध्ये पहिली सांगितलेली आहे नवीन प्रश्नपत्रिका आराखड्यात कोणता घटक कोणत्या घटकाला विकल्प असेल ते जाहीर केले जाणार नाही, परंतु चालू शैक्षणिक वर्षात कोविड-19 उद्भवलेल्या आपत्कालीन परिस्थितीमुळे प्रश्नपत्रिका आराखड्यातील प्रश्न 2 ते 5 साठी खालीलप्रमाणे विकल्प असतील. म्हणजे
आत्तापर्यंत हे सांगितलं जात नव्हतं की इथं कशाला काय ऑर असेल किंवा कशाला काय ऑर असतं, पण यावर्षी मात्र तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं गेलेलं आहे कशाला काय ऑर आहे. तर हे जे ऑर हा घटक सांगितला आहे त्या ऑर घटकामुळे तुमचा अभ्यास कमी होणार आहे. कसा कमी होईल? प्रश्न 2 ते 5 साठी खालील विकल्प असतील हे आता तुम्हाला समजले की असेच आणि ह्याच घटकांवरती प्रश्न विचारले जातील. म्हणजे प्रश्न दुसऱ्यामध्ये कोणतेही एक उदाहरण सोडवा असा प्रश्न असेल, त्यामध्ये एक उदाहरण हे भागीदारीचा प्रवेश यावरती असणार आहे. भागीदारीचा ॲडमिशन ऑफ पार्टनर याच्यावरती क्वेश्चन असणार आहे आणि दुसरा त्याला और रिटायरमेंट ऑफ पार्टनर असणार आहे. तर रिटायरमेंट ऑफ पार्टनरचा हा भाग जो आहे तो हायलाईट केलेला आहे आणि हा हायलाईट केलेला भाग इथे सांगितलं की हायलाईट केलेला भाग जो असेल तो विकल्पासाठी आहे, तो तुम्हाला विकल्पात आहे, त्यामुळे हा विकल्पाचा भाग ऑलरेडी आपण काढूनच टाकलेला आहे, तो परीक्षेला विचारला जाणार नाही. आणि आलाही परीक्षेला तरी देखील ज्या विद्यार्थ्यांनी हा भाग अभ्यासला असेल तर ते विद्यार्थी इथं विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर लिहिलं तर त्यांना मार्क मात्र मिळणार आहे. पण तुम्ही स्वतः अभ्यास केला आणि तुम्हाला हा भाग येत असेल तर तुम्ही हा प्रश्न देखील सोडू शकाल, पण हा बदलला जाणार नाही आहे. इथं मात्र याच्यावरतीच प्रश्न असणार आहे आणि त्याला और हा प्रश्न असणार आहे. हा भाग आपला वगळण्यात आले. प्रत्येक प्रश्नामध्ये अशा पद्धतीने ह्या ठिकाणी भाग टाकलेला आहे. हा जो और किंवा ऑप्शनचा प्रश्न होता तो ऑप्शनचाच प्रश्न मुळात आपण ह्या ठिकाणी कमी केलेला आहे अभ्यासक्रमामधून, त्यामुळे हे तुम्ही अभ्यासलं नाही तरी चालेल. आत्ताच आपण टेबलमध्ये पाहिलं विनिमय पत्रिका व हुंडी हा भाग वगळण्यात आला आहे आणि त्याच्यावरतीच इथं प्रश्न असणार आहे. म्हणून परीक्षेला जरी आला तरी तुम्ही हा प्रश्न सोडवायचाच नाही, तुम्ही हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. त्यामुळे या प्रश्नाच्या संदर्भात तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. जर हा प्रश्न जरी परीक्षेत असेल तर विद्यार्थ्यांनी स्वतः अभ्यास करून जर त्याचा अध्ययन झाला असेल आणि तुम्ही हा प्रश्न सोडवायचा म्हणत असेल तर तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकाल. ठीक आहे, त्याच्या संदर्भात काही सूचना आहे का आपण पाहूयात. अशा पद्धतीने हे हायलाईट केलेले जे भाग आहेत ते वगळण्यात आलेले आहेत. तुम्हाला प्रत्येक प्रश्नात 2 प्रश्न होते तर त्यामधील एक प्रश्न जो आहे तो हायलाईट केले आणि हा प्रश्न मुळात अभ्यासक्रमातून वगळण्यात आले. फक्त राहिला तुमचा एक प्रश्न शिल्लक, तो प्रश्न तुम्हाला अभ्यासावा लागेल. इथं भागांचे लेखांकन याच्यावर प्रश्न असणारच आहे, तुम्हाला त्याचा अभ्यास करावा लागेल. त्यानंतर 5व्या प्रश्नात देखील या ठिकाणी और असणारा हा प्रश्न आहे, तो तुम्हाला अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे. यानंतर दुसऱ्या सूचना केलेली आहे की वरील प्रमाणे विकल्प जे दिलेले होते, ऑप्शन जे दिलेले होते ते शैक्षणिक वर्ष 2020-21 मध्ये सुरुवातीलाच जाहीर केलेले असल्यामुळे अध्ययन, अध्यापन प्रक्रिया आणि पर्यायाने अभ्यासाचे ओझे निश्चित कमी करण्यासाठी मदत होईल. म्हणजे निम्मे तुमचे तर प्रश्नच काढून टाकलेले, प्रत्येक प्रश्नामध्ये एक सिंगल प्रश्न राहिले, त्याच्या संदर्भातला अभ्यास केला की तुमचं ह्या ठिकाणी अभ्यास पूर्ण होणार आहे. त्यानंतर हायलाईट केलेले घटक हा स्वयं अध्ययनासाठी आहे. आताच सांगितलं पण सेल्फ स्टडीसाठी हायलाईट केलेला भाग आहे. ज्या विद्यार्थ्यांना विकल्पाचा लाभ घ्यायचा आहे, म्हणजे तिथं प्रश्न असणारच आहे, विकल्प असणारच आहे आणि आहे तोच असणार आहे, त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर अशा वेळेस ज्यांनी विज्ञान शाखेस पुढील उच्च शिक्षण घ्यायचे असं ठरवलं असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी म्हणजे पदवी शिक्षण, वाणिज्य शाखेतील स्पर्धा परीक्षा, CA, CS, CMA इत्यादी ज्या काही परीक्षा आहेत त्यांच्यासाठी हा घटक आवश्यक आहे अभ्यासनं. त्यासाठी तुम्ही स्वयं अध्ययन म्हणून त्या घटकाचा अभ्यास करायचा आहे. हायलाईट केलेला भाग परीक्षेला येणार नाही पण तुम्ही त्याचा अभ्यास करायचा, कारण भविष्यात त्याचा फार उपयोग असतो. त्यानंतर प्रत्येक घटकामध्ये दिलेली कृती, ॲक्टिव्हिटी जी आहे, कृती कार्य जे आहे ते अभ्यासक्रमातील जादा भाग कार्य किंवा एक्स्ट्रा वर्क असल्यामुळे तो मूल्यमापनासाठी नाही व पूर्णपणे वगळण्यात आलेला आहे. ज्या ॲक्टिव्हिटीज होत्या त्या आपण पाहिल्या, ॲक्टिव्हिटीज होत्या त्या तुम्ही एक्स्ट्रा अभ्यास करण्यासाठी वापरू शकाल पण त्या परीक्षेत येणार नाही. अशाप्रमाणे वरील सूचना किंवा बदल केवळ चालू शैक्षणिक वर्षासाठीच आहेत असं या ठिकाणी सांगितले आणि हा भाग आपला परीक्षेतून कमी करण्यात आलेला आहे, विचारला जाणार नाही, शिकवला जाणार नाही. जर विद्यार्थ्यांना या विकल्पाचा लाभ घ्यायचा असेल तर ते अभ्यासू शकतील असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. म्हणून स्पष्ट या ठिकाणी आपल्याला सांगता येऊ शकतं कुठला भाग कमी झालेला आहे आणि आता कुठले घटक बाकी आहेत की त्याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल वर्षभर. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने अकाउंट किंवा
पुस्तक पालन आणि लेखाकर्म ह्या विषयाच्या संदर्भातील 25% भाग कमी करण्यात आलेले आहे.